नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाइन्सचे प्रायोजक आहेत पारुल यूनिवर्सिटी, यहाँ पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। जिल्ह्यातील राजकीय वातावरण आता कमालीचं तापलंय। जर सिंधुदुर्ग पोलिसांना महिन्याला 2 कोटी रुपयांचा हप्ता जात असेल तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पदाचा तातडीने राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे। आमदार निलेश राणे यांनी पोलिसांवरती केलेल्या 2 कोटींच्या हप्ताखोरीच्या आरोपाचा धागा पकडत वैभव नाईक यांनी सत्ताधाऱ्यांवरती चौफेर टीका केली आहे। माननीय कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे हे खरं तर याआधी सुद्धा 5 वर्ष खासदार होते आणि आता ते गेले 2 वर्ष आमदार आहेत। माझ्या माहितीप्रमाणे किंवा मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असलेल्या त्यावेळच्या अनुभवानुसार एखादा वरिष्ठ स्तरावरचा अधिकाऱ्याची तक्रार आपण करायची असतील किंवा त्याच्या भ्रष्टाचाराची, त्याच्या कारभाराची, तर त्या खात्याच्या मंत्र्यांकडे प्रथम करावी लागते। म्हणजे जे सत्तेतले लोकप्रतिनिधी असतात ते त्या खात्याच्या मंत्र्यांकडे तक्रार करतात आणि तर मंत्री कारवाई नाही झाली तर त्या संदर्भात विधानसभेमध्ये किंवा आवाज उठवला जातो। परंतु निलेश राणे यांनी त्यांच्याच मित्रपक्षच्या महायुतीच्या मधनं ते निवडून आले, त्या देवेंद्र फडणवीसांना दही बावकरांची पहिली तक्रार केली पाहिजे होती। परंतु ती तक्रार केली पाहिजे होती की त्यांनी तक्रार करून गृहमंत्र्यांनी यांचं ऐकलं नाही किंवा गृहमंत्र्याला माननीय निलेश राणे सांगतात त्याप्रमाणे 2-2 कोटीचा हप्ता जर महिन्याला येत असतील तर त्यांची तक्रार ऐकून न घेता त्यांनी तो आरोप करणं आरोप करणं बरोबर होतं। आज माझ्या माहितीप्रमाणे गृह खात्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गृह खात्यावर अनेक आरोप केले जातात आणि गृह खातं पूर्णपणे फेल्युअर झालेलं आहे। परंतु भ्रष्टाचाराचा आरोप आता मित्रपक्षाचे लोक करत असतील तर माननीय देवेंद्र फडणवीसांनी या विषयात लक्ष टाकून खरं देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याने राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी दुसरं मंत्रिपद घेतलं पाहिजे। कारण एक सत्ताधारी पक्षाचा आमदार जर 2-2 कोटी रुपये दर महिन्याला गृह खात्याला मिळत असतील असं जर आरोप करत असेल तर विरोधी पक्ष किंवा सर्वसामान्य आरोप जे करत आहेत त्याला पुष्टी आज मिळालेली आहे आणि त्यामुळे माननीय निलेश राणे यांनी जे आरोप केले आहेत त्या आरोपाची गृह खात्याने तातडीने दखल घ्यावी आणि 2-2 कोटी रुपये जर हप्ते घेऊन जर हे सरकार मित्रपक्षाच्या आरोपांना जर उत्तर देण्यास बांधील नसेल तर आता न्याय कोणाकडे मागणार हा पण विषय या ठिकाणी आहे। त्याचबरोबर निलेश राणे यांनी सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी अवैध या ठिकाणी सुरू आहे, आज त्यांना माहिती असेल की माहिती नाही की ते माहिती नसल्यासारखे सांगतायत, त्यांचे मालवणचे नगरसेवकच आता मटक्याची बुक्की चालवत आहेत। पाहिजे तर त्यांना मी ती नावं निलेश राणेंना मी ती नावं पण सांगेन आणि मालवणात कोणाला विचारला तर ती नावं माहिती आहेत। किती नगरसेवक एकत्र येऊन आता जी बुक्की बंद पडली होती, दुर्दैवाने त्यांचं निधन झाल्यानंतर ही बुक्की काही लोकांनी ताब्यात घेतली आणि ते सगळे शिंदे गटाचे सदस्य आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई आधी पहिले सांगितली पाहिजे किंवा त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस हप्ते मागत असतील म्हणून हा आरोप केला असेल हा पण प्रश्न आहे। आणि त्यामुळे खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी कायदा सुव्यवस्था आहे ती पूर्णपणे बिघडलेली आहे। खरं तर मी पण आमदार निलेश राणेंच्या व्यक्तिशः काय माझी भूमिका नसते, परंतु उलट त्यांची माझ्या विरोधात व्यक्तिशः भूमिका असते। छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मीच पाडला, त्यांच्या कुटुंबानेच पाडला किंवा मी जे आंदोलन करतो, काल LED विरुद्ध आम्ही आंदोलन केलं, महागाईच्या विरुद्ध आंदोलन केलं, तर ह्यांचे कार्यकर्ते ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन सांगतात की वैभव नाईकांवर गुन्हे नोंद करा, तुम्ही किती गुन्हे नोंद करा किंवा तुमचा विरोधी तुम्ही सत्तारूढ पक्षात असल्यामुळे किंवा माझे विरोध असल्यामुळे तुमचं ते काम आहे, त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही। त्याचबरोबर माझे दोन्ही भाऊ आहेत हे कणकवली शहरात सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि जर
एवढा केसावेळा जरी त्यांच्या विजयामध्ये तुमचा हात असला तर त्यांना उद्या राजीनामा द्यायला लावेल. परंतु तुम्ही मात्र ज्या गृह खात्यावर आरोप करताय, ज्या भाजपवर आरोप करताय, त्यांच्याचमुळे तुम्ही निवडून आलेले आहात आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर निवडून येऊन त्यांच्यावर आरोप करताय. त्यामुळे तुम्ही खरं तर राजीनामा देऊन स्वतः निवडून येण्याची तुमची हिंमत पुन्हा असली पाहिजे आणि त्यामुळे निलेशजी राणे तुम्ही सांगताय त्याप्रमाणे तुम्ही वागा. नाहीतर आज तुम्ही गृह खात्यावर आरोप केले खरं. आणि माझं पुन्हा एकदा म्हणणं आहे की तुमचं पोलीस संरक्षण कमी केलं आहे. तुमचं पोलीस संरक्षण कमी केल्यामुळेच ज्या 2-2 गाड्या तुम्ही आवाज घालून फिरत होता ते कमी केल्यामुळेच तुम्ही हे आरोप करताय असं माझं पुन्हा म्हणणं आहे. आणि कायदा सुव्यवस्था आणि 2-2 कोटी रुपये हप्ता मिळत असेल ह्याचं उत्तर तुम्ही घ्या. तोपर्यंत पत्रकार परिषद तुम्ही चालूच ठेवा, पण त्याचं उत्तर तुम्ही घ्या आणि जनतेला तुम्ही सांगा. जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेबाबत माजी आमदार परशुराम उपरकर यांनी गंभीर भाष्य केलं आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांचं आरोग्य यंत्रणेवर पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे. आज या त्यांच्या मतदारसंघातले देवगड असून दे, वैभवडी असून दे, कणकवली असून दे, या वैद्यकीय अधीक्षकाचा चार्ज वरती सर्व ही आरोग्य केंद्र आहेत. त्या ठिकाणी जे अन्य डॉक्टर लागणार आहेत ते डॉक्टर अजून दिले गेलेले नाहीत किंवा डॉक्टरबाबत त्यांनी कुठे प्रयत्न केलेले दिसत नाहीत. त्यामुळे येणाऱ्या आता सीझनमध्ये लोकांना लागणारे डॉक्टर, लोकांना लागणाऱ्या आज खाजगी डॉक्टरांची जनतेला परवडणारं नाही आहे. या सरकारने केलेली महागाई आणि या सरकारने असलेली सर्व महागाईमुळे आणि आरोग्याचा खर्च करण्याकरता जनतेकडे आता पैसा राहिलेला नाही आहे. त्यामुळे शासनाची आरोग्य सेवा सुधारण्याकरता पालकमंत्री पूर्णतः असमर्थ ठरलेले आहे. सावंतवाडी तालुक्यात मल्टी स्पेशलिस्ट आणणार म्हणून बोंब केली जाते, पण सावंतवाडीतल्या ट्रॉमा केअर सेंटर असून दे किंवा कणकवलीचं ट्रॉमा केअर सेंटर असून दे, या ट्रॉमा केअर सेंटरला डॉक्टरच उपलब्ध दिलेले नाही. त्याचप्रमाणे या असलेल्या सावंतवाडीमध्ये जे आज अधीक्षक आहेत ते उद्या निवृत्त होणार आहेत. निवृत्त झाल्यानंतर तेही डॉक्टर त्या ठिकाणी उद्या चार्जवरती असणार. तिथे 12 डॉक्टर कमी आहेत, कणकवलीमध्ये डॉक्टर कमी आहेत. अशा पद्धतीने कुडाळमध्ये डॉक्टर कमी आहेत, वेंगुर्ल्यात कमी आहेत, मालवणमध्ये कमी आहेत. अशा पद्धतीने जिल्ह्यातल्या आरोग्याचा खेळखंडोबा या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या जनतेला आरोग्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो आणि तो खाजगी डॉक्टरांकडे. आज स्वतःचे असलेलं खाजगी हॉस्पिटल त्या ठिकाणी पण चांगली सुविधा मिळत नाहीत. अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की त्या ठिकाणच्या असलेल्या हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारची पेशंटला बिलं दिली जात नाहीत. ती बिलं देतात ती फक्त त्यांच्या क्लेम करायचे त्याला देतात, पण सर्वसामान्य माणसांना बिल दिले जात नाहीत. म्हणजे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आरोग्याचा बट्ट्याबोळ आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मेडिकल कॉलेजमध्ये जे टेम्पररी स्टाफ दिले आहेत ते बरेचसे आपले कार्यकर्ते भरलेले आहेत. त्यामुळे तेही तिथे आरोग्य सुविधा द्यायला असमर्थ ठरलेले आहेत. अशाच पद्धतीने आरोग्याकडे पालकमंत्र्यांचं पूर्णतः दुर्लक्ष करून जनतेच्या आरोग्याच्या विषयावरती पालकमंत्री पूर्णपणे असक्षम ठरलेले आहेत. त्याचप्रमाणे आज पालकमंत्र्यांनी गेल्या आठवड्यात MSCBच्या लोकांची बैठक घेऊन कोणत्या प्रकारची लाईट जाता कामा नये, कोणत्या प्रकारचा लाईटचा खंडोबा होता कामा नये ही अशी सूचना देऊनही आज जे लोक आंदोलन करत आहेत त्या आंदोलनात भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सहभागी होत आहेत. म्हणजे त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना पण आता जळ पोचते आहे की आरोग्याच्या बाबतीत असलेल्या MSCBच्या बाबतीत जे जबरदस्ती मीटर लावले अदानीचे, त्या मीटरच्या बाबतीत आज जनतेला जी झळ पोचावी लागते त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी पूर्णपणे MSCBच्या अधिकाऱ्यांनी अगदी दिलेल्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांचं कोणताच अधिकारी ऐकत नाही हे यातून निष्पन्न होत आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या जनतेने आता पालकमंत्र्यावरती किती विश्वास ठेवावा. पालकमंत्री नको त्या ठिकाणी उधळपट्टी करत आहेत, नको त्या ठिकाणी पैसे खर्च करत आहेत. जसे रोरो बोट सेवेला खाजगी बोट जी आहे त्या बोटीला 2 कोटी 93 लाख रुपये डिझेल खर्चासाठी दिले.
याचाच अर्थ पालकमंत्र्यांना जिल्ह्यातल्या नागरिकांचं सोयीसूतक नाही, जिल्ह्यातल्या नागरिकांचं भविष्य की जिल्ह्यातल्या युवकांचं भविष्य बाबत कोणत्याही प्रकारची काळजी पालकमंत्र्यांना नाही. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नुकताच देवगड दौरा केला. या दौऱ्यादरम्यान देवगड शिवसेना कार्यालयास त्यांनी भेट दिली. यावेळी देवगड शिवसेना तालुका प्रमुख विलास साळसकर यांनी आपल्या बागेतील आंबा पेटी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना भेट दिली. यावर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे आणि आम्ही सरकारमध्ये असून 220 रुपये मदत देऊन त्यांची थट्टा केली. याची दखल घेऊन त्यांना भरघोस मदत मिळण्यासाठी शासन दरबारी आवाज उठवावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. त्यांच्या सगळ्या समस्या आहेत त्याच्यामध्ये त्यांनी थोडं सांगणार आहे. कारण काय साहेब, कधी नाही ते म्हणजे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आतापर्यंत शेतकरी कधीही रस्त्यात उतरला नव्हता. प्रथमच यावेळेला शेतकरी आंबा बागाचा गांधीबाग रस्त्यावर उतरला. पण आम्ही सत्तेमध्ये आहोत, आम्ही पण त्या जिल्ह्यामध्ये होतो, आम्ही पण शेतकरी आहोत. आणि हे जे आंबे आहेत ते माझ्या स्वतःच्या शेतीत बागेतले आहेत. आणि देवगडमधला आंबा हा मार्चपासून ते एप्रिलपर्यंत संपतो. आज 31 मे झाला आहे आणि निसर्गामध्ये तो पण शेवटचा 3ऱ्या टप्प्यात आलेला आंबा. नुकसान भरपूर झाले, लोकांची झालेली आहे. आणि मोर्चा रस्त्यावर उतरल्यानंतर अवकाळी नुकसान झाले. पालकमंत्र्यांनी मोर्चाला सामोरा गेले, आश्वासन दिलं आणि मी तुमच्याबरोबर आहे म्हणून सांगितलं. पण शेतकऱ्यांच्या तोंडामध्ये फक्त 220 रुपये प्रत्येक कलमी मिळालेले आहे. तेव्हा तुम्हाला माझी एक शेतकरी आणि कार्यकर्ता म्हणून विनंती आहे की त्याच्यामध्ये काहीतरी शेतकऱ्यांना काजू बाजारांना जास्त वाढीत काहीतरी मिळावं. सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयातील रक्त केंद्रांमध्ये सध्या रक्ताचा तीव्र तुटवडा निर्माण झाला आहे. रुग्णालयात उपचारांसाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या आणि रक्ताची मागणी मोठी आहे. मात्र त्या तुलनेत रक्तसाठा अत्यंत कमी पडत आहे. यामुळे आगामी काळात जोखमीच्या रुग्णांचे हरवण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पाहूयात. नमस्कार, मी मंदार गावडे. आज मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा रुग्णालयाच्या बाहेर उभा आहे आणि एक सत्य परिस्थिती सांगायची आहे की जिल्ह्यात फक्त 24 तास पुरेल एवढाच रक्तसाठा उपलब्ध आहे. तर सन्माननीय पालकमंत्री, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, आमदार, खासदार आणि सगळ्या 433 ग्रामपंचायतीच्या सरपंचांना मी कळकळीची विनंती करतो की आपल्या ग्रामपंचायतीतून फक्त 2 बाटल्या रक्त म्हणजे 2 पाकिट रक्त हे जिल्हा रुग्णालयात आणून द्या. कारण का तुटवडा एवढा आहे, इमर्जन्सी केसेस आल्या तर त्याला सॉल्व करण्यासाठी रक्त पुरवठा होऊ शकत नाही. याची गांभीर्याने दखल द्या. फक्त प्रत्येक ग्रामपंचायतीतून 2 बॅग रक्त पुरवठा मिळाला तरी खूप आहे. याची सगळ्यांनी दखल घ्या आणि तेवढं सहकार्य करा जिल्हा रुग्णालयाला. सावंतवाडी येथील अक्षय मटकर आणि नुपूर मटकर या दाम्पत्यानं जगातील सर्वोच्च शिखर असलेल्या माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पपर्यंत यशस्वी चढाई केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या गिर्यारोहक जोडप्यानं प्रतिकूल हवामानावरती मात करत हे खडतर आव्हान पूर्ण केलं आहे. यामुळे सावंतवाडीच्या शिरपेतात आणखीन एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. पाहूयात.
अनएक्सपेक्टेड होतं हे माझ्यासाठी, बट खूप मोठा माइलस्टोन आहे, पण खूप मोठी मेहनत पण होती त्याच्या मागे. आणि माझे सगळे मित्र तुम्ही आजही बघताय की हे सगळे आहेत, माझी पूर्ण फॅमिली. कारण ह्या अशा मोहिमेवर जाणं किंवा अशा ट्रॅकवर जाणं ही खूप इझी गोष्ट नाही आहे. तर त्यामुळे सगळ्यांची ही मेहनत आहे, सगळ्यांनी मला किंवा नुपूरला केलेला सपोर्ट आहे. आणि एक कुठेतरी मेंटल चॅलेंज होतं हे आमच्यासाठी, एवढं मोठं शिखर किंवा बेस कॅम्प सर करणं. आणि यामुळे जर सावंतवाडीचं नाव जर मोठं होत असेल तर त्याचा मला खूप जास्त अभिमान आहे. आणि माझा यूथला हाच मेसेज आहे की तुम्ही असेच चॅलेंजेस एक्सेप्ट करा, चुकीच्या वाट्याला जाऊ नका आणि असंच तुम्ही स्वतःचं आणि बरोबर तुमच्या गावाचं, सावंतवाडीचं, कोकणाचं नाव मोठं करा, आईवडिलांचं नाव मोठं करा, त्या सगळ्या मित्रांचं नाव मोठं करा. निश्चित आम्ही बघितलं रीलला की काही संकट सुद्धा हे सर करताना येत होती. कशी पार केली ही संकट? 6 महिने तयारी करत होतो, पण असं असतं की आपण मेंटली तिथे जास्त फिट राहणं गरजेचं असतं. पण एकच शेवटपर्यंत थॉट होता की पूर्ण करायचं आहे, काही उद्या पूर्ण करायचं आहे. आणि महाराष्ट्र पाठीशी होते, त्याच्यामुळे ते झालं पूर्ण. असं आज हे स्वागत बघून काय वाटतं? खूप भारी वाटतंय, असं खूप ब्लेस वाटतंय की सासर आणि माहेरकडचे दोघं पण खूप सपोर्टिव्ह आहेत. कारण असं या अशा ठिकाणी जाण्यामध्ये जरी आमच्या दोघांची मनाची तयारी असली तरी पण घरच्यांची तयारी असणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे खूप मस्त वाटतं. साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडच्या सावंतवाडी शाखेचा भव्य शुभारंभ आज संपन्न झाला. संस्थापक अध्यक्ष उत्तम जाधव मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. साईनाथच बाबांच्या नावाने सोसायटी असा तर हिचा महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटकातच नाही, गोवा राज्यातच नाही तर देशभरात या संस्थेचा विस्तार हो अशा प्रकारचा सुतृत्व जोडून दे, त्यांच्या हातात तू बळ दे. आणि या ठिकाणी तुला अमृताचा फळ ठेवलेला असा, त्याच्यात तू राजी जा, पावन जा आणि जळीस्थळी काष्टीपाशाने या सर्व संचालकांचा, चेअरमनांचा संरक्षण करून तुझ्या कृपेचा कवच त्यांच्या भोवती निर्माण करून जे कोण ठेवीदार असतील त्यांच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करून या संस्थेमध्ये ठेवल्यानंतर ते आपले ठेवी सुरक्षित अशी त्यांच्या मनात ठाम इच्छा जावं होयो, तसं त्यांचा विश्वास बसावं असा काम हे संचालक चेअरमन करतले. आणि त्या तुझ्या कृपा आशीर्वादून तू घडवून घेतलं. आणि सावंतवाडीची रयत पिलगिया, जी जनता, जे मायबाप असतात त्यांचे सुरक्षित ठेवी या संस्थेत रवतले. अशा प्रकारचं सुकृतत्वाचा आशीर्वाद तू तुझ्या सगळ्या लेकरांका, या संस्था चालकांका, या चेअरमनांका जोडून दे आणि यांची अशीच भरभराट करून तुका ठेलेला अमृताचा फळ पावन करून घे रे महाराजा. नमस्कार, मी उत्तम जाधव. साईनाथ मल्टीस्टेटची स्थापना ही बेसिकली 5 वर्षापूर्वी रोजगार निर्मिती हे एक उद्दिष्ट ठेवूनच आम्ही केली होती. तरुणांसाठी रोजगार मिळाले पाहिजे. मग कुठला बिझनेस करायचा, आम्ही सगळे आमचे मित्रपरिवार, सगळे आमचे परिवार एकत्र येऊन आम्ही ठरवलं की रोजगार निर्मितीसाठी काम करू. मग त्यासाठी आमच्याकडे 3 क्षेत्र होते, बँकिंग, त्यानंतर शैक्षणिक आणि काही प्रमाणात आम्ही सामाजिक पण बघत होतो. पण जर जॉब निर्मिती करायचं आहे तर आम्ही असं निवडलं की बँकिंग असं क्षेत्र आहे जिथे डबल रोजगार होतील. एक तर बँकेच्या एम्प्लॉयना जे आपण जॉब देतो, प्लस जे रोजगार निर्मिती आपण करू का जे फायनान्स करू छोट्या छोट्या उद्योगांना, तिथून पण इनडायरेक्ट रोजगार निर्मिती होणार आहे. सो बेसिक उद्देश आमचा हाच होता. 5 वर्षापूर्वी आम्ही म्हणून एक छोटंसं सहकार्यामध्ये रोपं लावलं होतं. त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत केली. आमच्या सगळ्या टीमने 365 दिवस काम केलेलं आहे. पहिले 3 वर्ष लोकांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो, आमच्या योजना लोकांना दिल्या आणि त्यातूनच आम्ही हळूहळू त्यांची विश्वासार्हता पहिली संपादन केली आणि आजपर्यंत आम्ही ती टिकवलं आहे. सध्या आमचा प्रवास चालू झाला आहे. 250 कोटी आज आमच्याकडे ठिकाण येतात. 22वी शाखाही आपली आता कोकणातली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातच आजपर्यंत आमच्या शाखा होत्या. कोल्हापूरचाच विस्तार होता गेली 5 वर्ष. तर आम्ही सर्वप्रथम कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर जाण्यासाठी पहिलं प्राधान्य कोणाला दिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला, सावंतवाडीला दिलेलं आहे.
तर यानंतर आम्ही बेळगावमध्ये पण जातो, कर्नाटकच्या सांगली, पुणे आणि आपल्या मुंबई जिल्ह्यात. तर रोजगार निर्मितीचं काम आवडतं चालू आहे. सोबत बँकिंग सेवा सगळ्यात उत्तम आम्ही आज देत आहोत. आज जरी आम्ही मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असलो तर आधुनिक बँकिंगच्या सगळ्या सुविधा आमच्याकडे आहेत. आमच्याकडे नेट बँकिंग आहे, आमच्याकडे QR कोड आहेत, डिजिटल सुविधा आहेत, RTGS सुविधा आहेत आणि सगळ्या मोफत आम्ही आमच्या सभासदांसाठी उपलब्ध केलेल्या आहे. कोड बँकिंग आहे. तर बऱ्याच अशा गोष्टी आम्ही केल्यात. आमच्या योजना अशा आम्ही दिल्यात लोकांना की ज्यांच्यातून आम्ही विश्वासार्हता ही मागितली पण आणि ती संपादन पण केली. तर सेम आम्ही आता सावंतवाडीमध्ये पण जे आमचे मॉडेल आहे, लोकांना बँकिंग डोर स्टेप बँकिंग, तुम्हाला दारापर्यंत आम्ही आमची बँक आमची येईल, तुम्हाला घर बसल्या तुम्हाला सेवा देईल आणि चांगलं बँकिंग, ट्रान्सपरंट बँकिंग आम्ही करू आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. हीच आमची एक विनंती आहे. आमच्या सर्व संस्थे, आमच्या सर्व इथल्या भूमिपुत्राचे स्टाफ आहेत आपले, त्यांच्या पण तुमचे आशीर्वाद राहू दे, मार्गदर्शन आम्हाला मिळते आणि तुमचे थोडे बहुत सहकार्य पण येत्या काळात आम्हाला मिळते, हीच अपेक्षा आहे. सिंधुदुर्गच्या राजकारणात आता आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलाय. आमदार निलेश राणे यांनी पोलीस अधीक्षक मोहन दरेकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्याला माजी आमदार वैभव नाईक यांनी प्रत्युत्तर देत गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. आता जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी वैभव नाईकांना इशारा दिलाय. निलेश राणे यांनी केलेल्या आरोपांची चौकशी केली जाईल असं नितेश राणे म्हणाले. तसंच वैभव नाईक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करू नये असा सज्जड इशाराही त्यांनी दिला आहे. माजी आमदार वैभव नाईक यांनी आमदार निलेश राणे साहेबांच्या पत्रकार परिषदेला उत्तर देत असताना आदरणीय देवेंद्र फडणवीसजींवर आरोप केले. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी या राज्याला शिस्त आणि कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये हाताळण्यामध्ये एक अग्रेसर राज्य म्हणून आमच्या महाराष्ट्राला पुढे आणत आहेत. आज कुठलाही गुन्हा घडला तर त्या गुन्हेगाराला माहिती आहे की ज्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आहेत त्या राज्याला मध्ये माझी सुटका होणार नाही आणि मी अशी हिंमत परत करू शकत नाही, अशा पद्धतीची भीती सगळ्याच गुन्हेगारांमध्ये आज बसलेली आहे. खात्यातले काही अधिकारी हे चुकीचं काम करत असले तरी त्या सगळ्या बाबतीवर आदरणीय देवेंद्र फडणवीसजींचं अतिशय बारीक लक्ष असतं. आमदार म्हणून, मंत्री म्हणून आम्ही असंख्य वेळी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना गृह खात्यामध्ये असलेले हे काही जे निकृष्ट अधिकारी आहेत, भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, त्यांना शिक्षा देत असताना आणि जागेवर सस्पेंड करत असताना मी स्वतः पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आणि म्हणून जे काय आरोप आदरणीय निलेशजी राणे साहेबांनी पोलीस अधीक्षकांवर केले त्या बाबतीमध्ये आम्ही निश्चित पद्धतीने सरकार म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे माहिती पोहोचवणारच आहोत. कुठेही चूक झाली असेल तर निश्चित पद्धतीने महायुतीचं सरकार म्हणून आम्ही कोणालाच सोडणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. पण ते बोलत असताना ज्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी कुठल्याच गुन्हेगाराला कधी साथ दिली नाही, आज जे काय भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, ड्रग्ज आणि गांजा मुक्त महाराष्ट्र, गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र करण्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जे दिवस रात्र एक करतायत त्याला गालबोट लावण्याची हिंमत माजी आमदार वैभव नाईकांनी करू नये असं स्पष्ट शब्दात त्यांना मी सांगेन. निलेश राणे यांच्या आरोपांप्रमाणे जर खरोखरच 2 कोटींचा हप्ता हे खातं घेत असेल तर याची तातडीने दखल घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. माननीय कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे हे खरं तर याआधी सुद्धा 5 वर्ष खासदार होते आणि आता ते गेले 2 वर्ष आमदार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे किंवा मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असलेल्या त्यावेळेच्या अनुभवानुसार एखादा वरिष्ठ स्तरावरचा अधिकाऱ्याची तक्रार आपण करायची असतील किंवा त्याच्या भ्रष्टाचाराची, त्याच्या कारभाराची, तर त्या खात्याच्या मंत्र्यांकडे प्रथम करावी लागते.
म्हणजे जे सत्तेतले लोकप्रतिनिधी असतात ते त्या खात्याच्या मंत्र्यांकडे तक्रार करतात आणि तर मंत्री कारवाई नाही झाली तर त्या संदर्भात विधानसभेमध्ये किंवा आवाज उठवला जातो. परंतु निलेश राणे यांनी त्यांच्याच मित्रपक्षच्या महायुतीच्या मधनं ते निवडून आले, त्या देवेंद्र फडणवीसांना दही बावकरांची पहिली तक्रार केली पाहिजे होती. परंतु ती तक्रार केली पाहिजे होती की त्यांनी तक्रार करून गृहमंत्र्यांनी यांचं ऐकलं नाही किंवा गृहमंत्र्याला माननीय निलेशजी राणे सांगतात त्याप्रमाणे 2-2 कोटीचा हप्ता जर महिन्याला येत असतील तर त्यांची तक्रार ऐकून न घेता त्यांनी तो आरोप करणं बरोबर होतं. आज माझ्या माहितीप्रमाणे गृह खात्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गृह खात्यावर अनेक आरोप केले जातात आणि गृह खातं पूर्णपणे फेल्युअर झालेलं आहे. परंतु भ्रष्टाचाराचा आरोप आता मित्रपक्षाचे लोक करत असतील तर माननीय देवेंद्र फडणवीसांनी या विषयात लक्ष टाकून खरं देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याने राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी दुसरं मंत्रिपद घेतलं पाहिजे. कारण एक सत्ताधारी पक्षाचा आमदार जर 2-2 कोटी रुपये दर महिन्याला गृह खात्याला मिळत असतील असं जर आरोप करत असेल तर विरोधी पक्ष किंवा सर्वसामान्य आरोप जे करत आहेत त्याला पुष्टी आज मिळालेली आहे. आणि त्यामुळे माननीय निलेश राणे यांनी जे आरोप केले आहेत त्या आरोपाची गृह खात्याने तातडीने दखल घ्यावी आणि 2-2 कोटी रुपये जर हप्ते घेऊन जर हे सरकार मित्रपक्षाच्या आरोपांना जर उत्तर देण्यास बांधील नसेल तर आता न्याय कोणाकडे मागणार हा पण विषय या ठिकाणी आहे. त्याचबरोबर निलेश राणे यांनी सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी अवैध या ठिकाणी सुरू आहे आज त्यांना माहिती असेल की माहिती नाही की ते माहिती नसल्यासारखे सांगतायत. त्यांचे मालवणचे नगरसेवकच आता मटक्याची बुक्की चालवत आहेत. पाहिजे तर त्यांना मी ती नावं निलेश राणेंना मी ती नावं पण सांगेन आणि मालवणात कोणाला विचारला तर ती नावं माहिती आहेत. किती नगरसेवक एकत्र येऊन आता जी बुक्की बंद पडली होती दुर्दैवाने त्यांचं निधन झाल्यानंतर ही बुक्की काही लोकांनी ताब्यात घेतली आणि ते सगळे शिंदे गटाचे सदस्य आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई आधी पहिले सांगितली पाहिजे किंवा त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस हप्ते मागत असतील म्हणून हा आरोप केला असेल हा पण प्रश्न आहे. आणि त्यामुळे खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी कायदा सुव्यवस्था आहे ती पूर्णपणे बिघडलेली आहे. खरं तर मी पण आमदार निलेश राणेंच्या व्यक्तिशः काय माझी भूमिका नसते परंतु उलट त्यांची माझ्या विरोधात व्यक्तिशः भूमिका असते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मीच पाडला त्यांच्या कुटुंबानेच पाडला किंवा मी जे आंदोलन करतो काल LED विरुद्ध आम्ही आंदोलन केलं महागाईच्या विरुद्ध आंदोलन केलं तर ह्यांचे कार्यकर्ते ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन सांगतात की वैभव नाईकांवर गुन्हे नोंद करा. तुम्ही किती गुन्हे नोंद करा किंवा तुमचा विरोधी तुम्ही सत्तारूढ पक्षात असेल किंवा माझे विरोध असल्यामुळे तुमचं ते काम आहे त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. त्याचबरोबर माझे दोन्ही भाऊ आहेत हे कणकवली शहरात सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि जर एवढा केसावेळा जरी त्यांच्या विजयामध्ये तुमचा हात असला तर त्यांना उद्या राजीनामा द्यायला लावेल. परंतु तुम्ही मात्र ज्या गृह खात्यावर आरोप करतायत ज्या भाजपवर आरोप करतायत त्यांच्याचमुळे तुम्ही निवडून आलेले आहात आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर निवडून येऊन त्यांच्यावर आरोप करतायत. त्यामुळे तुम्ही खरं तर राजीनामा देऊन स्वतः निवडून येण्याची तुमची हिंमत पुन्हा असली पाहिजे आणि त्यामुळे निलेशजी राणे तुम्ही सांगताय त्याप्रमाणे तुम्ही वागा. नाहीतर आज तुम्ही गृह खात्यावर आरोप केले खरं आणि माझं पुन्हा एकदा म्हणणं आहे की तुमचं पोलीस संरक्षण कमी केलं आहे. तुमचं पोलीस संरक्षण कमी केल्यामुळेच ज्या 2-2 गाड्या तुम्ही आवाज घालून फिरत होता ते कमी केल्यामुळेच तुम्ही हे आरोप करताय असं माझं पुन्हा म्हणणं आहे. आणि कायदा सुव्यवस्था आणि 2-2 कोटी रुपये हप्ता मिळत असेल ह्याचं उत्तर तुम्ही घ्या. तोपर्यंत पत्रकार परिषद तुम्ही चालूच ठेवा पण त्याचं उत्तर तुम्ही घ्या आणि जनतेला तुम्ही सांगा. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है.
आता पाहूया सविस्तर बातम्या.